नमस्कार. शब्द या मनाचे मध्ये मी डॉक्टर मानसी देशपांडे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज कविता 213. आज आपण ऐकणार आहोत छानशी हलकी फुलकी प्रेमाची कविता, मुक्त छंदातली. फार कमी ऐकतो आपण. ऐकूया. तुझं माझं नातं. तुझं माझं नातं, वाऱ्याच्या संगतीनं सळसळणारं पान. वाऱ्याच्या संगतीनं सळसळणारं पान, ऊन पावसातली इंद्रधनुची कमान. ऊन पावसातली इंद्रधनुची कमान. तुझं माझं नातं. तुझं माझं नातं, दूर असूनही जवळ भासणारं मृगजळ. दूर असूनही जवळ भासणारं मृगजळ, गुलाबानच गुलाबाला पाडलेली भुरळ. गुलाबानच गुलाबाला पाडलेली भुरळ. तुझं माझं नातं. तुझं माझं नातं, सोनेरी किरणांनी चमकणारं पाणी. सोनेरी किरणांनी चमकणारं पाणी, सुरांच्या वेलींवर झुलणारी गाणी. सुरांच्या वेलींवर झुलणारी गाणी. तुझं माझं नातं. तुझं माझं नातं, चांदणीने दिलेली चंद्राची साथ. चांदणीने दिलेली चंद्राची साथ, वसंतामधली कोकिळेची हाक. वसंतामधली कोकिळेची हाक. तुझं माझं नातं. तुझं माझं नातं, गुलाबी थंडीतलं उबदार पांघरूण. गुलाबी थंडीतलं उबदार पांघरूण, हसणारं फूल भुंग्याला बिलगून. हसणारं फूल भुंग्याला बिलगून. तुझं माझं नातं. तुझं माझं नातं, अनंत आभाळाने सागराला टेकणं. अनंत आभाळाने सागराला टेकणं, निशब्द होऊनही डोळ्यांनी बोलणं. निशब्द होऊनही डोळ्यांनी बोलणं. तुझं माझं नातं. तुझं माझं नातं, हळुवार स्पर्शांचे अर्थ ओळखणं. हळुवार स्पर्शांचे अर्थ ओळखणं, आणि साऱ्यांमध्येही एकमेकाला जपणं. आणि साऱ्यांमध्येही एकमेकाला जपणं. तुझं माझं नातं. कशी वाटली आहे कविता? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आणि अशा छान छान कविता ऐकण्यासाठी शब्द या मनाचे चॅनल ऐकत रहा, पाहत रहा. धन्यवाद.